नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मिल्क पावडर पासून पेढा. या रेसिपीसाठी आपल्याला अगदी कमीत कमी वेळ लागतो आणि साहित्यही कमी लागतं. काय लागतं ते आता आपण पाहूयात. 1 वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी साखर किंवा पिठी साखर आणि पाऊण वाटी दूध, वेलची अर्धा चमचा, त्याचबरोबर 2 चमचे तूप. 2 चमचे तूप कढईमध्ये घ्यायचं. हे तूप कोमट झालं की ह्याच्यानंतर लगेचच आपण दूध ओतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये दूध गरम झालं की त्याच्यामध्ये थोडी थोडी मिल्क पावडर ॲड करायची आणि एकसारखं हे हलवत राहायचं. ह्याच्या गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. या ठिकाणी मी हे एकसारखं हलवून घेते. ही दूध पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. मंद आचेवरतीच आपल्याला ही